एक छोटा मुलगा आहे, बोबडं बोबडं बोलतो, चांगलं बोलता येत नाही, आणि दिवसभर काय झालं की आपल्या बाबांना संध्याकाळी सांगतो, तो कसं सांगतो बघा. पप्पा पप्पा बघा ना ओ आईनं मला लागवलं, पप्पा पप्पा बघा ना ओ आईनं मला लागवलं, काही शब्द मी केले नाही तरी मला मानलं. खलं सांगतो पप्पा तिला तलाश दिला नाही, खलं सांगतो पप्पा तिला तलाश दिला नाही, कष्टला म्हणून आज हक्क शुद्ध केला नाही. दूध उठू जाईल बघ आई मला म्हणाली, दूध उठू जाईल बघ आई मला म्हणाली, मी आपला बघत बसलो दूध सगळं सांगून, मी आपला बघत बसलो दूध सगळं सांगून गेलं. तुम्हीच सांगा पप्पा यात माझं काय चुकलं, तुम्हीच सांगा पप्पा यात माझं काय चुकलं. दूध शांतलं म्हणून आईनं का मानलं, आईच्या नेलपेंट थोडं लावताना मी शांतलं, आईच्या नेलपेंट थोडं लावताना मी शांतलं, तिच्या चाडीमध्ये पुसून मी काढलं. तर आईने कप्पाला मारून घेतला हात, तुम्ही सांगा पप्पा काय चुकलं माझ्या यात. आई चिडली म्हणून म्हटलं तिला मदत करावी, आई चिडली म्हणून म्हटलं तिला मदत करावी, पिठामध्ये पाणी घालून कणिक मलून द्यावी. पलात घेतलो पीठ घेतलो त्यात ओतलो पाणी, तर त्याची झाली आंबे. पुन्हा वाटलो पीठ पुन्हा ओतलो पाणी, पीठ पाणी पीठ पाणी, कलता कलता डबा झाला लिकामा आणि कणकेचा झाला डोंगर. तशा पाठी धप्पाटा घालून आई म्हणाली, कालच्या गाव जेवण का घालायचं. तसा मी म्हणालो हलकून, आई कदाच माझ्या बावल्याचे लग्न लावूया आणि सगळ्या गावाला जेवण घालूया. तशा आईने कप्पाला मारून घेतला हात, तुम्ही सांगा पप्पा काय चुकलं माझ्या यात. खलं सांगतो पप्पा खूप कंटाळलो आता, खलं सांगतो पप्पा खूप कंटाळलो आता, कधी होईल सांगा मी मोत्ताच्या मोत्ता. मोत्ता मी झाल्यावरती आई होईल लहान, मोत्ता मी झाल्यावरती आई होईल लहान, नाकावरती चष्मा ठेवून घालेन तिच्या कान आणि मग म्हणेन दावात, आई तू मला आत्ता कधी लागवायचे नाही, मी सुद्धा मोत्ता झालोय, हे विसरायचे नाही, मी सुद्धा मोत्ता झालोय.